कसं नाही गोंडी यचन काण बसली आम्ही आलोचन करतेसत वे स्कूल सूरदल्मु मक तेंची बेजारू स्कूला वच्चा काही बेजार ना बा भारी खुशी मस्त दिवस नंतर फ्रेंड्सा कनी पळयतात नवे ते मक भारी खुशी दल्लरी बेजार कसं गोतस्वे स्कूल सूरदत तरी हे अम्मल कर सूरदत मु स्कूला दुकुनु घरा भीतर येऊचे तोडो सूर करता हातपाय तोंडरी येती वजच्या बैसती खेळ बरं येते हिंची दत्ती गेले त्यांची मग बेजारू बाबा तू तवळ दुखून जागेतस कितली जागो कानी उठा सरसटी उठ पळया तै पळगोंडी उठून बैसुनु कसे की ध्यान करतस तू वेती गेल उठ बैसुनु चिके ध्यान करी तदनंतर नाव नुकोरनु स्कूला वचती उठा राब गो अनेक 10 मिनिट निदत गो तिक नवच्या वच्चे सांग गो ताज नंतर हांव उठयत गो अम्मा आणि 5 मिनिट आहे ना 10 मिनिट आहे ना उठो कमळा उठो कटीची उठायत की ना बड्डी घेऊन येऊचे पडे हाव लाग सूर करता 1 2 3 4 हा उठेल गो अम्मा उठेल हो बिचार दूध दवरले कसं दलकी कितकी राब गॅस ऑफ करून येता तिथले बिटर उठून हॉला येऊन बसलो दल्ले नंतर पळ तुका एकली अब्बा सकणी जागयता हो होई नवे स्कूल सूरदल नवे हो देवा गोंड्यक्का तू उठून कितले वेळ दल गो ए गोंड्यक्का कसं दल गो तुका कसं ध्यान करतस गो हो बाबू मग कळलेले ना रे आतुटून येईल रे तू होई गो हांव आत्तुटून आयलो तू हंग बैसनू कसं करतसील गोंड्यक्का हांवे हंग बैसुनु आलोचन करता आसिली आता स्कूल सूरदल्ले स्कूला वच्चे म्हणून म्हाका भारी खुशी रे फ्रेंड्स आनी मेळटात नवे तांकां पळोवच्याक कडेरी आमी रजेरी कसकसन केल्ले खंय प्रभोवलीं ती अशी उलोवच्याक मस्त विशय आसा त्यापुरा म्हाका भारी खुशी आस रे आनी स्कूलाचे पाठ आनी आयकुच्याक कसं बेजार ना म्हाका करमू घरा येयल मागिरी अम्माले त्या उडगास कोरून म्हाका मना भारी बेजार जाल रे त्यांची आलोचन करता बसिली होई गो गोंड्यक्का म्हाका काल दुखनु त्यांची ಹೆಚ್ಚನ್ सुरदला हे अम्मल टॉर्चर कशी सैसून घेवची म्हणून कसं करचे इष्टस की इष्ट ना की स्कूलाक वचक तीच नवे होई रे बाबा आम्ही स्कूला वचका तीची चुक्कोंग घेवच्याक साथ दिना स्कूला वच्चे नशी घरा बसले रे मरी या 3 कास्तात रे आमके एज्युकेशन भारी मुख्य रे हा आणि ओगी उठून नावून कोरनु खाण खावनु स्कूला वच्चा नातल्यार अम्मत बड्डी घेऊन येता गोंड्यक्का स्कूला वचक तीच वे आज एक दीस चुकोंग घेवया गो हांव आनी तू ओटू कसने एक कारण सांगला री अम्मा तशी अशी कोरनु ओपून घेत गो प्लीज गो गोंड्यक्का आज रज घालया गो हा बाबा आज एक दीस स्कूला वच्चे नशी चुकोंग घेवया मागीर फाई आज स्कूला वच्चे निदले रे फाय वरे वचका म्हणू दिसना मागीर फाय वापास कारण सोदूच वे अशी कारण सोदून कितले दीस म्हूण घरा बसत जाता वचका तीत नाही रे वचा उठया उठा स्कूला वचक तीच वे म्हाका वचक इष्ट ना आता स्कूला वचना म्हणा रे अम्मा बड्डी घेऊन बेरसून स्कूला कडे धावून देत तुका उठा तिने कोप्पून हंगे उचपेशी पुढे आमगेल काम कोण घेऊन स्कूला वच्चाक रेडी जाऊया उठ माराया हे कसने भाव आणि बहिणी बैसून पट्टंग मरतासत मु दोग जण काही स्कूला वचका म्हणचे परिज्ञान नावे उठे येती उठेतात की ना बड्डी घेऊन येऊ का आईले 1 2 हा हिगेल सूरदल्ले उठ रे हा वचांगो अय्यो आणि की दोग जण हंगार आपलिंत मु कसने स्कूला वचालो चन्नावे 2 दिस तुकून स्कूला वचनी मग गोत ना म्हणलेत वे 2 दिसा पुढे स्कूल सूरदला तुम्ही जून एका रक्तसिलिंत म्हणू मकाय गोतस दलरी असो पाप म्हणू तरबली हा आणि की तुम स्कूला वच्चे चन्नावे बड्डी हडका की कशी नागो माम ಇವತ್ತತ್ ಗೋ
हा सरसटी सरसटी वचत पळया हाय तुमगेल घरान तू चलडू अशी करतात वे सकाळ उठाचे घट करचे स्कूला वचना म्हणचे नेवन सदुज परा करतात वे हा मी गेल तर नी चलडू बनतो अशी करतात ती स्कूला वच्चे मला नज्ज ती गोंडी पडलेली स्कूला वचका फ्रेंड्स लगते संका है संका म्हणता वच्चा मात्र एक नमने बेजार करता कसं की अबा आम्ही स्कूला वतन प्राशी नासिले नवे हा त्याची बग्गे हाव तुमगे लगे चिरुल्लो का चिके रब्बती हाव एक पण खुर्चर बैसून घेता सकाळ दुकुनु काम कोण कोण सुस्त जाऊन गेला त्यांनी कशी रेडी जाऊन येऊ का नवे थेईन ते हाव बैसून तुमगे लगे चिरुल्लयता हा माई वे माई बितर असती त्यांनी चढवा खाणनी दिता तबा हा वशींची खाणनी कोरनो चिकेची बश्य बस तर रब्बती एक मिनिट आमक स्कूलाक रज मेळमेळारी भारी गम्मत करतसील इंती हा तुम्ही वरे तशी दिसता नवे वही अबा त्या कालरी आता वरी वही कसनी असील इंतवे कोण खईन दयदलरी आरामात भुयत असिले दूर एक एक वही कळसेत असील इंती तसल कसने भई नासिले आम्याने घरा भीतर अशी म्हणून आसिले बारी भूंच असिले रन्ना गेल्लिंती रूग चढलिंती आंब खाल्लो हे खाल्ले ते खाल्ले अशींची कंकी भूक लागल्यार घरा येचसिले मनी सौतसिलिंती चले चढुवा शिप्रा भायर वचनज्ज म्हणून जाल्यार अम्मा कसने सांगून आम्ही भूंच काय सोना असिलिंती होय बा वई वई कोण की सांगतासत मु तितले परा काय जोर करना असिलिंती म्हणून वई वई अम्माने तितले म्हण जोर करना असिलिंती जोर करचे कसं नसले रे अन मना बापा मना हन्नी पुरा तद्ना मी पुरा तंका म्हणतारी म्हणतसिले हम्मी आता हगूर म्हणतर दत्तसत म्हणया आणि स्कूल सुरदा दिसू लग्गी येता असिल म्हणके आम्ही पुरा सोयरा घरा दकुनो आमगेल घरा येतसिलिंती घरा आईल मागिरे एक कितले बुक्स घेवचसिले आम्ही पुरा गव्हर्नमेंट स्कूलान शिकिल नवे तश दावनु ह्यांची बुक दावका त्यांची बुक दावका म्हण कसने नासिले बरी सान असताना मग कोयकी नाही की उडगासो स्कूलान तुची पुस्तक दितसिलिंती हे पाठ पुस्तक त्या स्कूलान तू दितसिलिंती आणि बरोच पुस्तक पुरा आम्ही घेऊ का असिले आमका कळलेल तितले बुक घेऊन यायचे आणि ताका बाइंड घालचे त्या एक भारी खुशी तुमका उडगासस की ना की कोणाक पुरा उडगासस म्हणू म्हाका कमेंट सांगतील येते ते पुढे सोवियत रशिया म्हण एक मॅगझिन येतसिले तेन्ना ताका मॅगझिन म्हणका म्हण कळनासिले नईस असिल बुक म्हणतसिले ताजे केकाची पेज काढचे आणि तांत मी बाइंड घालचसिले एक नमने पेज दटू दावनु नईस तान भारी लायक असतसिले तंतु एडवर्टाइजमेंट असले रे आमको भारी खुशी तेन्ना पुरा एडवर्टाइजमेंट म्हणच्याक कळनासिल म्हणया कसन की चित्तर म्हणतसिले ते खाणा चित्तर गोंबे चित्तर भारी खुशी दत्तसिले आमगेल भाव बहिणी मध्ये लढाई दत्तसिले हे पेज माक दावका हे माक दावका म्हणून तसे शिकून लढाई करून आणि तो पेज आणि कान घेऊन तंतु बहिंड घालतसिले कितले खुशी नवे मागे चिकेची हायस्कूल आहेत म्हणताना खाकी बहीण सूर धरले त्यामुळे एक नमने खुशीची काकी बहीण म्हणारी दिगच असतसिले तंत आमका कितले दाय की तितले कट्टू करून घेऊन तंत बहींड घालतसिले आणि लेबल घालचे खुशी ते तुम कुडगासस की ना की बाटा कंपनीच्या ना तेदने पंता लेबल दिचसिले आम्ही पुरा हल्लीत नवे तेदना स्पष्ट पडोचे ते लेबल हाणो यो देवा तंतु एकले कितले इतले म्हणून अम्मन लाकोन दिलेले त्यांची कट्टू कोरनु आमका खंची सब्जेक्ट इष्ट की तक घालचसिले वरलेले पुराशी पेन्नंतु बरोचसिले आता काला चढुवाल पुरा संभ्रम पडयतना अय्यो देवा म्हण दिसता मागीरी PUC ಎತ್ತರೆ ಮುಕ್ಕ ಬೈಂಡಗಲ್ಚೆ ನಾಸಿಲೆ ತಷ್ಟಶಿ ಹೊರ್ಚಸಿಲೆ ಹನಿಕೆ ಗಮ್ಮತ್ ಮಳರಿ ಮಾರ್ಜಿನ್ ಸೋಣಶಿ ಬರೈತಸಿಲಿಂತಿ ವೈ ತಜ್ಞ ಕ್ರಮನೆ ಖುಷಿತೆ आता दिसता कंजूसपणा म्हणून आता हांव मिगेल चढवांक जोर करता मार्जिन सोन बरो का म्हणून जाल्यार मिगेल नोट्स कहीं दवतानी पडेल म्हळ्यार काय ना
पळाच्या काही साधी ना म्हणया ते खईयस की हाव PUC का डिग्री वत्तना कसकसन सिक्कील म्हणू आता पट्टणी संच कयाना बैसून आलोचन कर का त्यांची हे सनपणेन तू पुस्तक आणि बೈಂಡ್ घालचे ते पुरा अज्जी केवढू दसस हे इथले नाही प्रति पुस्तक चंद कोण बೈಂಡ್ घालताना एक एक प्रतिज्ञे ह्या पण थाव चंद कोण बरो का एक चूरू काट मार्चनच अक्षर चंद कोण बरो का आणि हंतू फुल मार्क्स घेऊ का त्यातनं प्रारवत 70 मार्क घेऊच मला होड मग आम्ही तिथले घेऊ का 100 घेऊच मला आमको गोतू ना म्हणया तशी पुरा एक एक प्रतिज्ञे पूरा करचे स्कूल सूर दलवे फर्स्ट टेस्ट पर लाईक मार्क मागीर वता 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 आमगेर मार्क गुड्ड चढता वता हे गा देसमो ಬರ್ತಾ ಬರ್ತಾ ರಾಯರ್ ಕುದುರೆ ಕತ್ತೆ ಆಗೋಯ್ತು ಮುಣು ತಶಿ ಅವಶಿ ಸಂಗ್ಲು ಮುಣು ಮಿಗಿಲ್ ಚಡುವಾದವ ಸಂಗುನ ಕತಿ मागीर काय ना तनी मका बली सोडून सोडताती आणि युनिफॉर्म त्यातनं पर आतावरी काही खड्डाय म्हणून नासिल नवे वारक 2 दिस की ना दिस की अश कसे की असिले मका ते समामण हुडगसना ಒಟ್ಟು ಗಾಂಗೆ ನೊತ್ತ ಸಿಲಿಂತಿ आम्ही कलर ड्रेस घालते सिलिंती युनिफॉर्म घालते सिलिंती त्यावेळी कसं नाही स्कूल सुरदावनो 1-2 मिनिटं टाइम दिते सिलिंती त्याच्यानंतर आम्ही स्कूलाचे युनिफॉर्म घांगे नೊತ್ತೆ सिले ते कलर ड्रेसच्या बा कलर ड्रेस घालाई घरा येऊन मेक्कोलचे त्या प्रपंच दिखना घरा येऊन हातपाय तोंडून खाण खाऊचेची त्याला रात्वे आता चढवांग तशनी कोरचे दायना पाप फर्स्ट दिवस त्यांनी युनिफॉर्म घांगेनोच का कसं कोरचे कालಕ್ಕೆ ತಕ್ಕ ಕೋಲ ಮಂಡ್ವರಿ ಅತ್ತ ಚಡುವನ ಶಿಕೋರ್ಕ ವಯ್ಯಬ್ಬಾ ಆಮ್ಕ ಸಮಚಿ ಪೆನ್ನ ಪೆನ್ಸಿಲ್ ಮುಣಸಿಲ್ವೆ ಕಸಂಕಿ ಅಸಿಲೆಂತ ಏಕ ಅಡ್ಜಸ್ಟ್ ಕೊಂಗಿನ ಮತ್ತೆ ಸಿಲಿಂತಿ ಅತ್ತ ದಶಿವೆ कसन ही देंग करतस गडद खाऊन लिया म्हणलेतलिंतवे ना बा खाणनी कोण गेंदव नाही इल्ली नी वचन खाऊ का चढवण पूरा एक पण स्कूलावर तरी मागीर हावनी मायना उलयतची आरामात बसून खाऊचे तुम्ही कसं त्यांनी केला जी सांगत म्हाका इथे हावनी येता चढवण हावन भायर येऊन रेडी दल्लिंकी कसंकी येता इथे आणि हे व्हिडिओ बघे तुमगेला अनिसिके अभिप्राय म्हाका कमेंट्सान तिलसी येते आणि कोण सर्वे टाइमरी हे आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनल पळयतासती दयकोन सबस्क्राइब कराती तुमगेल फॅमिली आणि फ्रेंड्साक शेअर कराती आमका मस्त मस्त व्हिडिओ घालच्याक सपोर्ट कराती आणि हांव तुमका अनेक व्हिडिओंत मेळटा